अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. एक गोष्ट म्हणजे पोलीस सर कशासाठी आहे? पोलीस कशासाठी आहे? आमच्या याच्यासाठी संरक्षणासाठी ना, की त्यांना संरक्षण करताय. मग त्यांची दलाली का करतात? हाच माझा पॉइंट आहे. बरोबर ना? आता आम्ही तिथे गेलेलो, आम्ही त्यांना काय नाही, आम्ही फक्त एवढंच सांगणार. मी त्यांना जीव तोडून सांगत होते, तुमच्याशी आमचा काही संबंध नाही, आमचा तुमच्याशी संबंध नाही. आमची जमीन आम्हाला तिथे जाऊन बसू द्या. एकदम पाठी गेले आणि सर्व घोळक्याने आले आणि खेचाखिची करायला लागले. आणि तिथे गेल्याच्या नंतर समोर गेलेला होता, बोलले की तुम्हाला अजून 7 दिवस ठेवणार आम्ही. म्हटलं 7 दिवस का, आम्हाला महिनाभर ठेवा. आम्हाला म्हटलं काय फरक पडत नाही, आम्हाला जेवण घेऊन आले. आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला तुमचं जेवण नकोय, आम्ही भिकारी नाही आहे, आम्ही इथे विरोध करायला आलोय ना, मग विरोधच करणार. तुमच्या इथे अन्न खाल्लं ना, आमच्याच परत आम्ही इथून जाताना आम्ही पोलिसांवर हल्ला केला नव्हता. आम्ही सर्व बायका एकत्र जात होतो की नाही? आम्ही सर्व बायका एकत्र जात होतो. फक्त काय, जमीन आमच्या हक्काची आहे की नाही, आम्ही तिथे फक्त आमच्या संरक्षणासाठी जातो, म्हणजे जमिनीच्या संरक्षणासाठी जात होतो. सगळ्या पोलीस आले, एकत्र आले आणि आम्हाला मारायला लागले. माझ्या डोळ्याला पण त्यांची काठी लागली. ती तिथे आजी आहे, काय जणांना दांडी वगैरे मारले. त्यांना आम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की हे करा म्हणून. पोलिसांनी दांडे मारले की महिलांनी? पोलिसांनी. आमच्या हातात काही महिला पोलिसांनी की महिला पोलीसच होत्या. महिला पोलीस. आणि तिच्यानंतर मी काय बोलली, जे कोणी आहेत ना आमदार, त्यांना इथे बोलवा, जे करणारे आहेत त्यांना. तर त्याच्यातला एक उंचसा ब्लॅक पोलीस होता, तो बोलला हिला पकडा म्हणून. तर लेडीज 2 बायका आल्या, दात इतकून माझ्या अंगावर आल्या. म्हटलं हे हात नाही लावायचा, सरळ जाते म्हटलं पुढे. त्यांना सरळ बोलली, गेली पुढे. आम्हाला अगोदर तात्काळ ठेवलं, पाणी नाही तिथे की काय नाही. जेव्हा कलेक्टर साहेब आले तेव्हा बोलले पाणी घ्या. म्हणजे ते आले त्यांना दाखवायला का आम्हाला इथे बसवून ठेवलेलं कशासाठी? मग आम्ही कलेक्टर साहेब काय बोलले नाही, तिथे होते. आणि त्याच्यानंतर मी बोलायला गेली तेव्हा सांगत होते तोच विषय घोळून तुम्ही बोलता. आणि सांगत होते की हे चांगल्यासाठी आहे. तुम्हाला इथे कुणाला भाड्याने आणलंय काय? सगळ्या बायकांना हे काय बोलले, तुम्हाला इथे भाड्याने आणलंय. अच्छा, हे इथे लेडीज पोलीस पण बोलत होत्या, इथे भाड्याने आणलंय म्हणून. आता या सर्वात तुम्ही बायकांना विचारा, कुणी त्यांना भाड्याने आणलंय? या जमीन आपल्या हक्काची आहे की नाही? जमीन हक्काची आहे. आम्ही स्वतः इथे आलेलो आहे. कुणी आम्हाला भाड्याने आणलेलं नाही किंवा कुणी पैसा देऊन आणलेलं नाही. तो चांगल्याचा प्रकल्प असू दे की वाईटाचा असू दे, आम्हाला प्रकल्पच नको आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.